नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी बनवणार आहे ओल्या तुरीच्या सोल्यांची आमटी। तर ह्या शेंगा अशा ओल्या आणलेल्या आहेत। तर ह्या शेंगा मी अशा सोलून घेतलेल्या आहेत। ते एक वाटीभर असे तुरीचे सोले घेतलेले आहेत। त्यासाठी 10-15 हिरवी मिरची घेतलेली आहे। ही मिरची खूप तिखट आहे। मी खूप झणझणीत ही आमटी बनवणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट वापरू शकता। मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत। 5-6 लसूण पाकळ्या घेतलेले आहेत। 1 चमचा जिरं घेतलेले आहेत। कोथिंबीर, तेल आणि मीठ। तर साहित्य पाहिलेलं आहे आपण। आता रेसिपीला सुरुवात करू। मी तवा ठेवलेला आहे। अगोदर आपण हे तुरीचे सोले छान भाजून घेऊ, म्हणजे आमटीला आपल्या छान चव येते। शेंगा सोलते वेळेस म्हणजे किडके सोले नाही घ्यायचे, चांगलेच घ्यायचे। आता हे तुरीचे सोले छान मस्त भाजलेले आहेत। आता हे मी काढून घेणार आहे। आता यावर लगेच शेंगदाणे भाजून घेणार आहे। शेंगदाणे पण झालेले आहेत। आता हे शेंगदाणे पण काढून घेणार आहे। आता हिरवी मिरची भाजून घेणार आहे। तर मिरच्या पण छान भाजलेल्या आहेत। आता गॅस बंद करून ह्या मिरच्या पण मी काढून घेणार आहे। असं सगळं व्यवस्थित छान भाजून घेतलं ना की आमटी खूप छान होते। तर आता हे थंड करून मी मिक्सरला वाटून घेणार आहे। तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही त्यामध्ये पण वाटू शकता, कारण भाजीला आपल्या आमटीला खूप छान चव येते। तर हे थंड होते तोपर्यंत मी ह्या शेंगा अशा उकडून पण घेणार आहे। तर ह्या आमटी जशी छान लागते तशा ह्या शेंगा उकडून खायला पण खूप छान लागतात। तर माझ्या मुलांना फार आवडतात ह्या। तर आता हे धुवून स्वच्छ मी उकडायला ठेवणार आहे। तर अशा ह्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी। आता हे गॅसवर ठेवून उकडणार आहे। तर यामध्ये आपल्याला दुपटी-तिपटीने मीठ टाकावं लागते। मिठाचं प्रमाण खूप जास्त, कारण मीठ जर जास्त असलं तर ह्या शेंगा छान चवदार लागतात खायला। तर असं भरपूर मी मीठ टाकणार आहे। तर असं पाण्यामध्ये मीठ मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे झाकून ठेवणार आहे। तर मिक्सरला मी हे वाटून घेतलेलं आहे। तुरीचे सोले, मिरच्या, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे। खूप जास्त अशी पेस्ट नाही करायची, असं थोडंसं त्यामध्ये भरडपणा राहिला पाहिजे, म्हणजे आमटी खूप छान होते। आता गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे। त्यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे। आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी टाकणार आहे। तडतडले की यामध्ये जिरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे। कोथिंबीर वाटताना पण टाकलेली आहे मी। आता ही आपण केलेली पेस्ट ओल्या सोल्यांची, आता हे मस्त तेलावर छान परतून घ्यायची। आता यामध्ये मी थोडंसं हे भांडं विसळून पाणी पण टाकणार आहे। तुम्ही यामध्ये हळद पण वापरू शकता। या ठिकाणी मी वापरलेली नाही, कारण आमटी मस्त हिरवीगार दिसायला पाहिजे। आता मस्त तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं एकदा परत। मस्त तेल सुटलेलं आहे बाजूनी, हे बघू शकता। 2-3 मिनिट असंच मी भाजून घेतलेले तेलावर हे सोले। आता यामध्ये पाणी टाकणार आहे। पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका। चवीनुसार मीठ मी वाटताना पण टाकलेलं आहे, त्यामुळे आता थोडंच टाकणार आहे। आता छान याला उकळी काढून घेऊ। तर तुरीच्या सोल्याची मस्त झणझणीत आमटी तयार झालेली आहे। तर उकळी आल्याच्या नंतर मी परत 2-3 मिनटं उकळून घेतलेली आहे। मस्त तेलाची पण छान वरती तरी आलेली आहे। तर खाण्यासाठी रेडी झालेली आहे ओल्या सोल्यांची आमटी। आता ही मी काढून घेणार आहे अशी कढाईमध्ये। ही भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागते। तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता। अतिशय सुंदर लागते ही भाजी खाण्यासाठी। तुम्ही नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।
साईडला झणझणीत आपली आमटी तयार झालेली आहे. आता ह्या साईडला बघू आपण शेंगा पण शिजायला ठेवलेल्या होत्या. तर शेंगा पण छान शिजलेल्या आहेत. शेंगांचा कलर बदललेला आहे. शेंगांचा कलर बदलतोच उकडल्याच्यानंतर. शेंगांना शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर खूप छान अशा शेंगा शिजलेल्या आहेत. 15-20 मिनटं लागलेले आहेत मला शिजून घ्यायला शेंगा. तर आता शेंगा पण मी काढून घेणार आहे. तर मस्त ओल्या तुरीच्या शेंगासोबत मस्त शिजवलेल्या पण शेंगा खूप छान लागतात. तर अशा प्रकारे झणझणीत ओल्या तुरीची आमटी, त्यासोबत मी भाकर केलेली आहे, भात केलेला आहे आणि सोबत उकडलेल्या शेंगा.